जुगाराच्या केशीत मिळेलो रामनगरचो भास्कर बोंडेलकर एका गेल्या 8 महिन्यापासून रामनगरचे पोलीस किरकिर आणि सतावणूक करता असो आरोप करीत भास्कर बोंडेलकर यांनी 13 जुनाक संध्याकाळी 7:30च्या सुमारात रामनगरच्या पोलीस स्टेशनासमोर वचून आपल्या आंगाचेर पेट्रोल ओतून आग लावचो प्रयत्न केलो। तेजेर तो अर्दो 50% जळलो। मात्र पोलिसांनी तेका बेळगाव हांगासरल्या केली हॉस्पिटलात दाखल केले। मात्र उपचारा दरम्यान आयज सकाळी तेचो मृत्यू जालो। तेका लागून संतापलेल्या रामनगरवासियांनी आयज रामनगर हांगासर बेळगाव गोवा या राष्ट्रीय महामार्गाचेर रामनगरच्या शिवाजी सर्कलाचेर रस्तो रोको करून स्ट्रायक केल्ले आसात। तसेच या प्रकरणात जे दोशी पोलीस आसात तांकां सस्पेंड करूची अशी मागणी तेंच्यांनी केली आसा। या वेळाचेर कारवारचे SP या आंदोलनकर्त्यांका भेट दिवन त्यांनी या प्रकरणाचो भेदभाव न करता चौकशी करून आम्ही या प्रकरणात जे दोषी कोण आसात त्यांचेर कारवाई करतली असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी हे स्ट्राईक आसा ते फाटी घेतलेले आसा। प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे।